खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटली तुमका परत किचनमध्ये स्नेहा सरोजची जोडी. जोडी. चला, तर ना आम्ही आपलं व्हिडिओ टाकलेलो. नवीन कास्ट आयर्नची भांडी घेतल्यानंतर ती वापरू कशी म्हणजे सीझनिंग कशी करू होई आणि त्याचा झाला कसा व्हिडिओ आता मला वाटतं जवळ-जवळ 1-2 वर्ष झाली. तरी सुद्धा प्रत्येक एक दिवस सोडून ना मला एक नवीन कॉल येतलो, की "अरे, आम्ही तो तुमचा व्हिडिओ बघितलं, पण त्याच्यामध्ये ना ह्या रवला तुमचा सांगायचा. मग त्याच्यामध्ये तार रवला तुमचा सांगायचा. मग नक्की कसा? मग म्हटलं आज ना आपण लाईव्हच करूया. लाईव्हमध्ये दाखवूया. म्हणजे त्या रेसिपी म्हणजे YouTube व्हिडिओपासून हटके थोडा लाईव्हमध्ये दाखवूया आणि त्यांचे प्रश्न पण घेऊया. जसं म्हणजे लाईव्हमध्ये कसं पटापट उत्तरं देऊ बरी पडतात. त्याच्यामुळे लाईव्हमध्ये दाखवूया, की आपण ही भिड्याची भांडी नवीन घेतली तर ती वापरू कशी तयार करू होय. म्हणजे तयार म्हणजे आता ह्या इंग्लिशमध्ये सीझनिंग बोलल्या, मी म्हणते वळसवूची. हां. आपण बोलतो भिड्याचा भांडा वळसवूचा. म्हणजे ती कढई असन दे, लोखंडाची कोणतीही भांडी असन दे किंवा आपला आप्याचा पॅन असन दे, तर वळसवूचा लागता. वळसवला नाही तर होत नाही. गावी असाल तर तुमका सगळं माहिती असा. पण मुंबईचे आहात तर तुमका हे शॉर्टकटमध्ये म्हणजे कसा पटकन वळसवून तुम्ही वापरशाल. तरी त्याचा शॉर्टकट होत नाही. 3 दिवस पूर्ण न लागतात. प्रोसेस. आता आम्ही तुमका आज पहिल्या दिवशीची प्रोसेस सांगतो, पण त्याच्यामध्ये पुढच्या 2 दिवशी काय करूचा ते तुमका थोडीशी झलक देतो. म्हणजे सांगतो. म्हणजे तुम्ही ते पुढच्या 2 दिवसाची प्रोसेस तुम्ही कंप्लीट करा हां. आणि अशी ही कास्ट आयर्नची म्हणजे इंग्लिशमध्ये एका कास्ट आयर्न म्हणतात. आपल्या भाषेत बिडा म्हणतात काय भिडा म्हणतात ह्याच्यावरून सुद्धा आमका भरपूर सारे कमेंट्स इल्लेले. तर हां. आम्ही तर भिड्याचीच भांडी म्हणतो. विड्याचा भांडा, हां. नाहीतर लोखंडी आपलो तवो तवो. किंवा लोखंडी कढई. हां, असं 2 आपण असं म्हणतो. तर आता ह्याच्यापासूनच सुरुवात करूया नावापासून. हां. चला आता 1 मिनिट आले हां. आता आपण आहे ना, कढई घेतलं ही बघा. ही लोखंडाची कढई. लोखंडाची आणि ही भिड्याची. ही बघा. याच्यात फरक काय आहे? ह्या खाली जर पडला भांडा, तर आपला फुटणार नाही. काहीतरी लादी-बिदी फुटात. ह्या जर पडला, तर ह्या भांडा झालं. फुटात. लादी फुटाची नाही. ह्यो फरक आहे ह्या भांड्यांमध्ये. ह्या 2 भांड्यांमध्ये. जेव्हा मी तुमका आधी सांगतो. भिड्याचा भांडा बाळासारखा जपूचा असता. ता जर पडला वरसून खाली म्हणजे आता या ओट्यावरनं तरी ता फुटतला. काहीतरी फुटतला त्याचा म्हणजे ह्यो कान म्हणा पण किंवा त्याका ही तडो असतात जाता. जड हां. हां, जड हे बघा असतं. आणि हे हलके. आणि ही जी आहे ना, ही पडली तरी फुटत नाही. की ते हा लोखंड, हा पूर्ण लोखंड. आता भिड्यामध्ये काय असतं आणि लोखंडामध्ये काय असतं? तर हे काय एक वेगळी ही केलेली असतं कोटिंग. ती भरपूर हाताक लागतात. आता ही एवढी हाताक लागत नाही बघा. एका काय केलेली आहे, घासून ती चकाकी इलेली आहे. तरी पण ही बघा हां, काजळी टाइप असतात. आता ह्याला हां, घासल्यावर आपल्याला हे बघा थोडीशी हाताक लागते बघा. हां. असं घासलं ना, हे बघा. पण एवढी ही ही जी काजळी आम्ही आहे. व्हिडिओ केलेलो ना, तेव्हा तो हं. भरपूरच इलेला. तुम्ही हे बघितलं असेल बघा आम्ही ह्याच्यात हँड पण आहे. ग्लोव्हज घालून केलेलं. हां. हातमोजे घालून केलं आता होतं. वाईज ह्याच्यावर तेल घातलंय ना म्हणून दिसत नाहीये. आता पण हे ही हां. हं. आता ह्यात तसा वळसवला, तरी पण आपण ठेवून दिला तरी वळसवूचा असता, तापना. तुम्ही नवीन घेतल्यावर वळसवतलाच, पण आता तुम्ही ठेवलास आणि बरेच दिवसांनी जर वापरून काढला, तर त्या वळसवल्याशिवाय नाहीतर त्या रागवता. हं. ते का वळसवचीच गरज लागते. नाहीतर ह्याच्यावरचं म्हणजे कास्ट आयर्नच्या भांडीचे फायदे पण असत आणि त्याका व्यवस्थित जर तुम्ही काळजी घेतल्यात, तर वर्षानुवर्ष ही भांडी तशीच टिकतात आणि कास्ट आयर्नची भांडी वापरूचा एक सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ह्याच्यामध्ये असतं आयर्न, जे आपल्या शरीरात खूप फायदेशीर असतात. तर आपणाक ह्या भांड्यामधून मिळतात आणि ह्या कास्ट आयर्नची भांडी तुमका म्हणजे एकदा वळसवली, की जसं मी तुमका सांगलंय ना, की अॅल्युमिनियमच्या भांड्यापेक्षा ही भांडी अॅल्युमिनियमची भांडी मला वाटतं जवळ-जवळ 10 वर्षानंतर किंवा 5 वर्षानंतर आपल्याला ती वापरात आणायची नसतात. पण ही भांडी तुम्ही वर्षानुवर्षे ह्या अशीच जपून ठेवा. आळशीचा लेकीक देतात. लेक हां, परत आपल्या लेकीक देतात असा पण चालतात. जर तुम्ही वर्षानु जपून वापरलास तर. पिढ्यानपिढ्या. कारण आम्ही बघितलंय ना स्वतः. हं. मामी आहे ना आमची, तिच्याकडे तिच्या आवशीन दिलेला. तिका तिच्या आवशीन दिलेला. पण अजून म्हणतात ती नखान उचलतात असे घावणे काढतात. पण ही भांडी ना खूप जपतात आणि कोण कोणाक देऊक सुद्धा बघणार नाही. बाळासारखे आणि वळसवलेली. हां. अशी ही भांडी ना तुमका प्री सीझन म्हणजे अगोदरच वळसवून सुद्धा मार्केटमध्ये मिळतात.
ती ऑनलाईन म्हणा किंवा अशा आपले मार्केट असतं ना त्याच्यात, पण ती थोडी महाग असतात. ही न वळसवलेली भांडी थोडी स्वस्त मिळतात, म्हणजे 500च्या आतमध्ये मिळतात आणि ती भांडी 1000च्या वर असतात, जी प्री सीझन केलेली असतात. तर तुमका जर प्री सीझन केलेली वळसवलेली भांडी म्हणजे घेऊची असतात, तर तुम्ही ती सुद्धा घेऊ शकता. आम्ही तुमका लिंक देतो. नाहीतर जर तुम्ही अशी प्री सीझन न केलेली भांडी घेत असाल, तर त्याच्यासाठी काय करूया वया ती तो ह्यो आजचो व्हिडिओ स्पेशली. आता ह्या भांडा ना पहिला घासून घ्यायचा. आता ह्या का बरेच दिवस बघा तेल लावून ठेवलेला या बघा. असा नाही लोक मग काय काय म्हणतात की घासायचा नाही, पण घासायचा की त्या आपण ठेवलेलं असतं तेल सगळं ओढून घेतात. ह्याच्यात सगळी धूळ माती सगळी ओढून घेतात. भले तुम्ही किती पॅक करून ठेवा, जर महिन्याहून महिने वापरत असाल तर काय घासूची वरचे वर नाही घासायचा. पण आता तुम्ही बरेच दिवस ह्या वापरलेल्या नाही, तर ह्या आता घासूनच घेऊ पया. याच्यात साबण घालायचो आणि कात्याने किंवा आपल्या नारळाच्या किशीने घासायचा. खरखरीत ह्याने घासायचा नाही, खड्डे पडतात. आता माझ्याकडे हो स्पंज या स्पंजने मी घेते हो बघा. ही बघा, ही पुरी गंज असताय का, ही बघा. आता ह्या मी धुवून घेते. जर कोणाला लाईव्ह मध्ये काही प्रश्न विचारायचे असतील ना तर तुम्ही नक्की विचारा. हे बघा याच्यामध्ये एक फरक आहे. ह्या कढई किंवा ह्या कढई ह्यो कातो वापरू सारखं नाही हो, कारण ह्यो खूप हार्श कातो असता. याच्यामुळे काय होतं माहितीये, यातला जो कोटिंग असतं ना खड्डे पडतात आणि हा कोटिंग निघतात. त्याच्यामुळे ना नरम कातो जो स्पंज कातो ना हे घासलाच नाही का, ह्या स्पंज कात्यांनाच हे का घासू नाही तर नारळाची किशी घ्यावा. अगदी सरळ, म्हणजे ती तुमका तेलकट वापरूची नसत, फेकून द्यायची. कारण ती चिकट जी तेलाची थारा असता ना ती केशक आपल्याला लागतात, मग तो कातेव परत वापरायचो नाही असं. मग किशीने घासा. आपण मडक्या घासलेलो बघा किशीने तसा. आता ह्या का थंय घासता भिडा खाली ना तुमका पाणी दाखवलं म्हणजे असं काळा काळा पाणी निघतं. कारण हे का असं हे भांडी तयार करताना ना ह्याचं काहीतरी वापरतात ते लोक, ज्याच्यामुळे हे का ही काजळी लावची लागतात. तर ही आपला प्री सीझन करून घेताना ही काळजी घेऊया की सगळी काजळी याची निघावी, त्याच्यानंतरच ह्या भांडा वापरून घ्या. असं म्हणतात एकदा तयार केला ना भांडा की मग ते का जास्त तयार करायची गरज नाही, फक्त वापरल्यात नाही आणि 1 वर्षानंतर किंवा 6 महिन्यानंतर तुम्ही काढल्यात तर ते का सीझन करून घ्या. आता कढई तापून घेतलंय काय. कढई आता ही घासून झाल्यावर आपण तापून घेऊया. गॅसवर चांगली तापून घ्यायची. आता ही एक कमेंट घेते मी. शुभांगी ताईने लिहिले, ताई मी बिडा आणला आहे कोकणातून, ते कशाचे वापरणे योग्य होईल. कशाचे म्हणजे कशासाठी वापरणे, म्हणजे कोणते पदार्थ बनवण्यासाठी. तर जी भिड्याचे म्हणजे भिड्याची कढई किंवा अशी जी कढई असते कास्ट आयर्नची जी स्पेशली भांडी असतात ना, त्याच्यामध्ये तुम्ही जास्त असं जे आंबट पदार्थ म्हणजे टोमॅटोचे पदार्थ किंवा लिंबू असे जे आंबट पदार्थ, लोणचं बिंचं असते ना, ते पदार्थ बनवायचे नाही. त्याच्यामुळे केमिकलचं वेगळं रिॲक्शन होतं. केलं तर लगेच काढायचं. आळूचं फतफद आपण त्याच्यात घालतो कोकम, करायचं आणि लगेच काढायचं, त्यात ठेवायचं नाही. लोणचं वगैरे नाही करायचं, कारण आपल्या जर्मनच्या भांड्यात पण नाही. स्टीलचं भांडं वापरा किंवा नेरलेपचं पॅन वापरा. पण बाकीची जी ही भांडी आहेत ना, ह्याच्यात आता आपण मेथीची भाजी केली तर ती ह्याच्यात ठेवून नाही द्यायची, काढायची. कारण थोड्या वेळाने पदार्थ म्हणतात ना आंबत जातो, तो ह्याच्यात नाही ठेवायचा. घावणे वगैरे आंबोळे आपण करतो त्या भिड्याच्या तव्यावर. भिडं जर आणलं असेल तर भिड्यामध्ये घावणे करा, आंबोळे करा, पण त्यात सुद्धा तुम्ही गुळाचा वापर कमी करा.
आता ती 7 कप्प्याचा घावना असतो त्यात गुळाचा वापर होतो. तो हा. वरच्या वर घाला. म्हणजे तो कप्प्यामध्येच घाला. हे बघा घासलंय तर काळा झाला. हे बघा. असा धरलंय फक्त. हे बघा. त्याचा काळा लावतातच ते, हां. कारण ते कास्ट आयर्नची भांडी असतात ना, ती तयार करण्यासाठी ते केमिकल काय काहीतरी एक पदार्थ यूज करतात ना, त्याच्यामुळे ते काळं काळं असं तयार झालेलं असतं. आता रायचा तेल घ्यावा हां. किंवा खावचा तुमचा तेल घ्यावा. त्या तेल ओतायचा. तुमच्याकडे हां, काय करतो? तो वळसवतो आम्ही भांडी. आज आपण बिड्याची भांडी जी आहे ना, भिड्याची आणि हां, लोखंडी. लोखंडी कास्ट आयर्न. तर ती एक आपण बिड्याचा तवो घेतलेला आणि त्याच्यानंतर कास्ट आयर्नची कढई घेतलेली आहे. हे तुमका सर्रास मार्केटमध्ये दिसत असतं. अजून तेल घाला. कारण ही भांडी वळसवताना किंवा तयार करताना खूप तेल लागतं हा. एकदाच हे तेल वापरायचं असतं, म्हणजे वळसवण्यापुरती खूप जास्त तेल वापरायचं असतं. नंतर याच्यात कुठलाही पदार्थ करून गेलात ना, की तेल कमी वापरलात ना तरी हो पदार्थ ह्या कढईत चिकटणार नाही. ह्याचा फायदा असता. वाईच पाणी रवला वाटतं त्याच्यामुळे हे झालं. माझ्या बांगड्यांचा पडला. हा, बांगड्यांचं पाणी पडलं ना. आता गॅस चालू आहे, पण ह्या तेल ना असा कपड्यां सगळीकडे असा. इथे टिश्यू पेपर वापरू नका. मग तो कपडो ना कपड्यानच गावी असं तर चुलीत घाला. कपडो असं चारही बाजू म्हणजे एकही कोणा याचा सुटला नाही पाहिजे, पण हलक्या हाताने, कारण कढई गरम होते. लोखंडी कढई पुष्कळ गरम असते. आणि तुमचा टाकायचा कोणता असेल कपडा तो वापरा. हे बघा याच्या कपड्याची हालत बघा पहिले. हे बघा. आणि हे बघा माझे हात ऐसर गोरो ऐसर झालो काळो. आता याला बंद करून थंड करावी लागेल कढई, परत घासून घ्यावी लागेल. आता ही जाऊ दे, ही का खाली काढून ठेवताय. आणि एक वास येतो बघा, ते जे केमिकल्स बर्न झाल्यानंतर जो वास येतो ना सुटतो, तो आपल्या किचन मध्ये आलेला आहे. आता ह्या वळसवलेला हे काय तेल घालून पुसूचा नाही. ह्या तापान दे ह्याच्यावर एक कांदो घ्यायचो, तेल घालायचा आणि गेल्या वेळेला सरोजिनी वहिनी जिरा पण घाला. आता जिरा पण घालूया जर आपल्याला घालूचा असत तर. कांदा दोघांमध्ये घालू शकतो. हा, घालू शकतो. नवीन जर असत तर तुम्ही चांगला घासून घ्यावा, कारण आम्ही जी केलेलं नवीन आणलेलं ना या भेडा आणि ती काईल आमची, तिच्यात ना अशी पावडर इलेली जी पावडर मारतात ती पावडर पुरी वट्याभर अशा हँड ग्लोव्ह सफेद घातलेलं आम्ही. हे पण वळसवलेलं नाहीये, हे पण नवीनच आहे. फक्त मी त्याला तेल लावून ठेवलेलं, कारण तेल नाही लावलं ना तर हे जमतं. त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये पण आपण वळसवणच दाखवतोय. नवीन व्हिडिओच आहे ते. आता तुमका एक सांगताय पद्धत, जर तुमका शॉर्टकट मध्ये सुद्धा करूचा असाल ना, म्हणजे तुमच्याकडे 2 दिवस 3 दिवस नसतील, तर तुम्ही ह्या बिड्याच्या, आता हे बिड्याचं भांड किंवा कास्ट आयर्नची ती कढई आहे, त्याच्यात तुम्ही मीठ घालून सुद्धा, तेल घाला, मीठ घाला आणि ते चारही बाजूनी पसरवा. आता तुमका करून दाखवतो. त्याच्यामुळे सुद्धा त्यातली जी गंज असते, ही बघा अशी जी असताना लागलेलं केमिकल्स, हे पोटात जाणं आपल्यासाठी हानिकारक असतं, हे निघून जातं. ते सुद्धा दाखवतात. आता हा बघा, हे बिड्याचा तवा बऱ्यापैकी तापलेला आहे. आता आपण गॅस, इथे पाणी आहे. हे बघा, आता हे बघा बऱ्यापैकी वाफ यायला लागली, म्हणजे हे तापलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण तेल आणि कांदा घालणार आहोत. कांदे आपल्याला असेच ओबड चिरून घ्यायचे. उभोच चिरायचो. उभो आपण वाटपाक चिरतो ना तसो पातळ. साल बिल काढत नाही रवायची. आता तेल घालायच्यात. चांगला तापला बघा, धुमला. धुमला. आणि ह्याच्यात भरपूर तेल घालू आहे. हा, तुम्ही म्हणतात कांदो आणि तेल कमी प्रमाणात नाही, भरपूर, कारण पूर्ण मुराव आहे ना आजपर्यंत ह्या बिड्याच्या तव्यामध्ये. आज आपण नवीन घेतलेले जे बिड्या कास्ट आयर्नची भांडी आहे त्यांना वळसवण्याचा व्हिडिओ करतोय. म्हणजे ती भांडी वापरण्यासाठी कसं तयार करायची, किंवा इंग्लिश मध्ये म्हणतात सीझनिंग, हाऊ टू सीझन अ कास्ट आयर्न पॉट. आता हा जमिनीवरच कापताय की त्या आपल्या खावचो नाही. नाही तर मग घेतलं असतं चॉपिंग बोर्ड. आज आपण नवीन कास्ट आयर्नची भांडी सीझनिंग करतोय. म्हणजे तुम्ही जर भिड्याचा तवो किंवा भिड्याची कढई किंवा लोखंडी कढई घेतलात तर त्याला कसं आपण सीझन करून वापरात तयार करूया. ह्या प्रोसेस जो आहे ना
आज पहिलो दिवस आहे, याच्यानंतर अजून 2 दिवस तुमका करूचो लागतलो. आजचा व्हिडिओ आम्ही तुमका फक्त पहिल्या दिवसाचं दाखवतो आणि 2 दिवस आम्ही स्वतः करतो. जसं तुम्ही पण नवीन भांडी आणलात ना, तर तुम्ही नक्की करा ही प्रोसेस 3 दिवस. तसं जिरा घालायची गरज नाहीये, एकदा आपण दाखवलेलं. याच्यामध्ये आता आपण कांदाच घालूया, कारण पारंपरिक पद्धत जी आपली गावी केली जाताना त्याच्यात जिरा नाही घालणार, नुसत्या कांद्यानं आणि तेलानंच वळसवतात. आता बघा आपण 2 मोठी पळीभर तेल घेतला आणि त्याच्यामध्ये आता जवळजवळ 3 कांदे चिरले ना हो. तिसरो यो हा. 2 चिरले. म्हणजे कसं पूर्ण कोण्यात तो कांदो लागावं. कोणाचे काही प्रश्न असतील किंवा कोणाचं काही हे असेल तर तुम्ही विचारू शकता. आम्ही लाईव्ह मध्ये तुमका ह्याची उत्तरं देतो. काय जण आणत नाही, कारण ह्या करूचा लागता आणि केल्यावर पण येत नाही. मग त्याच्यासाठी आम्ही पण तुमका एक व्हिडिओ घेऊन येतलो. केल्यावर आपल्या अथक प्रयत्न केल्यावर बाबा येत नाही तर वैतागून माणसं आणत नाही, तर आम्ही तो व्हिडिओ आणतलो की ह्याच्यावर करून दाखवतलो पदार्थ. आपली मालवणी माणसांकडे ना प्रत्येकाच्या घरामध्ये ही भिड्याची भांडी असतं ना, आणि ह्याच्यावर आंबोळे केले जातात, धावणे केले जातात. त्याच्यानंतर आपण जे व्हायचं भिड्याचं दुसरं तवं असतं, त्याच्यावर आपण हे पण करतो, भाकरी करतो. त्याच्यानंतर आपट्याचं पात्र असतं भिड्याचं. सर्वच भिड्याचीच भांडी वापरली जातात. त्या करताना आपण वाईट गॅस बारीक करतो आणि आपली काईल पण असतात त्याच्यात. बघा आता ती काईल आहे ना, पहिली जर अशीच वापरली तेव्हा ती तेल पियत होती. आता नाही, ती म्हणजे काईलच, ती कढईच तेल पियत होती. आता ती अजिबात पियत नाही. आता तिच्यात काय ना, तेल का बरोबर मुरला आणि ती झाली पण तुकतुकीत, एकदम चकाकी, तिका भारी इलिया. म्हणजे ती अशी दिसत नाही. कारण भिड्याची भांडी कशी दिसतात तशी नाही, एकदम तेल मुरान ती मस्त वळसवली गेली. काय ती आमची काईल अशी जी म्हणजे वळसवण्याचं हेच हे असते बघा, एकदम अशी स्मूथ फिनिशिंग तयार होत आहे बघा. हे तुमका दिसत असत. ह्याच्यात आज मी काय भजी तळलेलं आहे. हे बघा, हे एकदम प्लेन झाला, खड्डे बिड्डे काय नाही. हे बघा एकदम प्लेन. अशी आपली भिड्याची काईल म्हणजे कढई. आणि ह्या कास्ट आयर्नचा तवा आता थंड झाला. आता घासून घे. आता मी घासून दाखवते. आणि नाही तर त्याच्यात मीठ टाक. नको, त्याच्यात मीठ टाक, तेल टाक, मीठ टाक. जाडा टाक. बारीक असत तर बारीक टाक, जाडा असत तर जाडा टाक. ता मीठ सफेद घाल, कारण ता सफेद आहे ना, नाही तर सेंदा नमक लाल तर आणखीनच आहे. आपलं हे बघा, हे ना असं लफडं होतं. ह्या मिठात पाणी सुटतं. याच्यामध्ये लवंग घालून ठेवते रवडे, नाहीतर हे सर ह्यो कांदो बघा असं पसरवून ठेवायचो. काही माझ्याकडे भिडा असा पण त्याच्यावर घावणे चिकटत, उचलीत नाही भिड्या. मग त्याच्यासाठी तुम्ही ना, जर जुना भिडा जरी असत तर नक्की तुमचा वापरातला नसाल तर तुम्ही काय करू, हीच प्रोसेस जी आम्ही दाखवतोय ना, तीच प्रोसेस तुम्ही 3 दिवस करा. तुमची नक्की भिडा परत वळसवला जाताला आणि तयार होताला. ही प्रोसेस तुम्ही ही करा, जी आता आपण नवीन भिड्यासाठी करतो ना, ती सेम प्रोसेस जुना भिडा जे वापरात नसेल आणि तुम्हाला वापरात आणायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा करा. आता ह्याच्यात झाले, कारण ही कास्ट आयर्नची भांडी ना पटकन गरम पण होतात आणि लवकर थंड पण होत. बस अजून टाका. बऱ्यापैकी तेल वापरायचं. आणि आता आपण हे जाडं मीठ, तुम्ही जाडं मीठ नसेल ना, मीठ ओला होता, काय नाही ओला होतं ना, पाणी सुटलेलं त्याला बारीक केलं. हे बघा, आता मीठ काळं पडलं. चारही बाजूने तुम्ही पसरवून घ्यायचा. तुमच्याकडे वापरातलं मीठ असेल तरी करू शकता. मीठ असेल आणि जाडा मीठ आणि बारीक मीठ, आणि त्याबद्दल तेल राहायचं असत ना तर अतिउत्तम. म्हणतात ना, मालिशला तेल राहायचा घ्यावा, तसं भांड्याच्या पण मालिशला ना राहायचा तेल घ्यावा. याचा तिखटपणा लगेच निघून जातो मिठामुळे. जास्त जर तुम्हाला घाई असेल आणि हा कास्ट आयर्नचा तवा जो आहे, लोखंडी तवा, तो जर तुम्हाला लगेच वापरात आणायचा असेल ना, तर तुम्ही ही प्रोसेस करा. तेल घाला आणि डायरेक्ट बारीक मीठ किंवा जे वापरातलं मीठ आहे ना ते घाला. पण हे चारही बाजूने लागलं पाहिजे हे मीठ. आता मी थोडा कपडा घेते.
आता ह्यो कांदो कितपत लाल तो पूर्ण अगदी काय म्हणतात ता बिर्याणी काय घालतात गो बरीच तसं हो गय. म्हणजे काळपट करपावं. आता तुम्ही कुठून कुठून बघताय ना ते सांगा. गावावर असतात ना तर तुमका आणखीन एक माहिती असत पद्धत विडा वळसवूची. शेणात घाल. किती वर्षानुवर्ष ठेवतात त्या गारी गारी एक टाकून शेणाची गायरी असता ना त्याच्यात टाकून ठेवायचा ता पण मस्त अगदी ता बुळबुळीत अगदी होता. आता गावी शेण गावतात कया म्हणा वापरत असतील असतील गाई म्हशी तर ठीक आहे. पण आजचा आपला व्हिडिओ खरंच स्पेशल हा कारण लाईव्ह मध्ये आपण तुमका दाखवतो आणि ह्याच्यावर तुमका पुढच्या रविवारी ह्या 3 दिवस जसं मी सांगलाय ना आजचो उद्याचो परवाचो म्हणजे मंगळवारपर्यंत आपण ही प्रोसेस करूया. त्याच्यानंतर पुढच्या 1 आठवड्यानंतर आपण तुमका याच्यात रेसिपी केलेली दाखवतो म्हणजे तुमच्या समोर की बाबा असं वळसवल्यानंतर हे कास्ट आयर्नची भांडी तयार होतं. ते बघा याचा काळपटपणा किती निघतो. ह्यो जो कांदो आहे ना ह्यो पूर्ण काळो करायचो. काळो म्हणजे पूर्ण लाल होईपर्यंत भाजायचो. असं सफेद गुलाबी दिसताच नाही आणि नंतर ह्यो टाकून द्यायचो. दुसऱ्या दिवशी परत ह्याच्यात कांदे घ्यायचे आणि ते पण तसेच. मग ते जे कांदे आहेत ना आता हे टाकून द्यायचे असतात ते तसंच ठेवायचो. फक्त करून जाशाल दुसऱ्या दिवशी वळसवशाल तेव्हा परत ह्याच्यात कांदे आणि तेल घालायचा आणि तो कांदो असं झाकून ठेवायचो. परत त्याच कांद्यान म्हणजे त्या दुसऱ्या दिवशी जो कांदो वापरतात त्याच कांद्यान तिसऱ्या दिवशी परत असो भाजून घ्यायचं. अशी ही 3 दिवसाची ह्याची ही पद्धत. आणि तुम्ही कुठून कुठून बघतास खाय ना बघतास ता सांगा. मेघाने लिहिलंय लोखंडी तवा पण असाच सीझन करायचा ना. हो लोखंडाची कुठलीही भांडी असतील ना तर ती अशीच सीझन करायची. लोखंडी तवा म्हणा आप्पेचं पात्र म्हणा. आप्पेच्या पात्रामध्ये काय एक कोण्यामध्ये तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये कांदा घालून तो असा चमच्याने बारीक जो चमचा असतो ना पोळ्याचा त्याने ते असं परतवत राहायचं. कांदा भाजून घ्यायचा. बेसिकली कांदा भाजायचा असतो. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण सुद्धा भाजू शकता पण ते वापरात नाही येऊ शकत म्हणून आपण खोबरं नाही घालत नुसतं. या कढईत आम्ही केलं वाटपाची रेसिपी जेव्हा ही वळसवलं ना तेव्हा नाहीतर म्हणशाला आता ह्याच्यात वाटपाची रेसिपी नाही. आपलं मीठ जे सफेद होतं ना ते बघा कसा कलर काळा काळा होते त्याला. आणि ह्याला बारीक गॅसवर करायचा. हे ह्याच्यासाठी आपण फास्ट गॅस केला तरी चालेल पण आता ना हे बघा चिरडान म्हणजे कांद्याचा पाणी पण सगळा जाऊ खोया. कांदो कसो व्यवस्थित भाजून चारही कोण्यातून ना असं न्यायचो. असो चला असं न्यायचो गोलगोल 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 म्हणजे कोणा म्हणतात ना वळसवूचा तसा. तुम्ही लोखंडी कढईची मजा बघितला असाल चायनीज किंवा असे जे गाड्यावरचे जे जेवण करतात ना म्हणजे अंडा भुर्जी अंडा पाव किंवा चायनीज फ्राईड राईस वगैरे ते लोक सगळ्यात अशी मोठी कढई वापरतात ना. ही त्यातली सगळ्यात छोटी साईज होती. याच्यात अजून एक छोटी साईज सुद्धा मिळते लोखंडी कढईमध्ये. ते लोक या कढया नेहमी म्हणजे खूप प्रमाणात वापरतात. आणि आपला एक आणखीन कढई काय एक भांडा पण असतात त्याला कल्ला बोलतात ना. कशाक वापरतात फोडणी पात्र शुद्ध भाषेत त्याका कल्ला बोलतात. ता सुद्धा तसाच असतात. त्याका सुद्धा वळसवूचा लागतात कारण आणि त्याच्यात वळसवल्या तर आपण फोडणीच करतो तेलच जास्त असतं. एवढी स्वतः असतं. लाकडाची दांडी असतात त्याका. खरं म्हणजे प्री सीझन केलेली पण ही वस्तू येतात सगळी पण ती थोडी महाग असतात. ही थोडी स्वस्त असतात म्हणून आपल्याला स्वतःला प्री सीझन करावी लागतात. आता ह्याच्यामधलं जे काही म्हणतात ना प्रोसेस केलेलं केमिकल असेल किंवा काय लावलेलं केमिकल असेल तर बऱ्यापैकी निघालेलं आहे आणि याला स्लो गॅसवरच करायचं. थोडा वेळ घेतं. आज आपण काही करत नाही रेसिपी. आज रेसिपीसाठी तयार करतो भांडी. कारण रेसिपी दाखवायची तर भांडी तर लागतातच. आता बघा बोलता बोलता कांद्यांचं साईज पण कमी झाली आणि भरते कसं काळो झालो आता. बरीच तर होतो नाही खरीच तर कोळतो. आता हे काय तसंच पण बघा मीठ बघा मिठाचा पण हे झाला कलर पूर्ण भांड्याचा तरी घासून घेतला. डायरेक्ट जर केला नसता तर आणखीन खरागला असता काळा काळा. म्हणजे ह्याला किती केमिकल वापरलेलं असतं बघा लोखंडी भांडी तयार करायला. हे आपल्या बेसिकली पोटात गेलेलं आहे. बघा तेलाचा आणि ह्याचा कलरच बघा
आणि आणि हय बघा आपल्या काईंचो कलर बघा आणि ह्या भिड्याचो कलर बघा. नवीन असत तर असो कलर येता, जुना झाला की एकदम काळा कुट्ट तुकतुकी येत चकाकी. आणि ह्या बघा ह्याचा कलर बघा जरा ग्रे टाईप आहे लोखंडासारखो. हा हा असा कलर ना जवळजवळ तुम्ही ही भांडी रोज वापरत राहिला ना तर येतो, आठवड्याभरानंतर तर येतो, पण त्याच्यासाठी रोज वापरात आणू होईल ही भांडी. जेव्हापासून आम्ही वळसवलं तेव्हापासून एका ठेवलं होतं. हा. रेसिपी करतो आणि घरातली पण ती वापर करतात. काय ना काय आता बोलला ना आज भजी केलेले हा, त्याला. भजी तेलाचे केलेली. तळणीचे प्रकार ह्या भांड्यात केलेले अतिउत्तम. आणि त्याच्या कास्ट आयर्नची भांडी याच्यासाठी वापरावी कारण ती आरोग्यदायी असतात आणि वर्षानुवर्ष एकदा वळसवली ना की त्याचा फायदा आपला कायमचा होता. म्हणजे ही भांडी बदलूची गरज लागणार नाही. जशी ऑल्युमिनियमची भांडी किंवा स्टीलची भांडी आपल्याला कालांतराने ती बदलूची लागतात. म्हणजे त्यांना टाकून ठेवता लागतात, जुनी होतात ती आणि त्याच्यानंतर नवीन भांडी घ्यायची लागतात. पण ही जी कास्ट आयर्नची आपली भिड्याची भांडी म्हणा, लोखंडी कढई म्हणा, लोखंडी तवे म्हणा, ते बदलूची गरज नाही. म्हणजे तुम्ही पिढ्यानपिढ्या हे वापरू शकता. जसं वहिनी सांगितलं ना त्यांच्या आईचे तव त्या वापरणार, मग त्यांच्या त्या तव चांगलं ठेवतली, मग त्यांच्या मुली हँडओव्हर करतली, मग ती मुलगी तिच्या पुढच्या पिढीत हँडओव्हर करतली एवढी. पण त्याच्यासाठी तशी काळजी घेऊ अगदी लहान बाळासारखी. हा मी बोललंय ना भिडा म्हणजे काय लहान बाळासारख्याच वापरायचा अगदी. आता कोण कोण काय विचारताय ते विचारून घे. विचारा. निर्जाने लिहिल्या मी सावंत, निर्जा सावंत, मी विरारवरून बोलते. ओके, आम्ही पण विरारवरून बोलतोय. आप्पेचे भिडे कसं वळसवायचं? हा, आप्प्याचं भिडं जे असतं थांबा मी तुम्हाला माझं पात्र आहे आप्प्याचं मी दाखवते तुम्हाला. काई को नीचे रखता है अभी वो भी उसको करने दो क्योंकि उसमें हमने जेव्हा मराठीत बाय बोलतोय मालवणीत बोलतोय त्याच्यात आम्ही एकदा ह्या करू केला होता बिनासला होता तर त्याका पण आता वळसवूची गरज असा. मी दाखवते आता त्याला पण वळसवण्यासाठी ठेवतोय. आता घासून ठेवलेला, पुसून वगैरे ठेवले, घासून ठेवलेला आहे. आता ह्याच्यासाठी आपल्याला लागतील एक कांदे, कारण हे बघा ह्या भांड्यामध्ये असतात. आता ह्या भांड्यात बऱ्यापैकी तयार झालेला. आता एका मी या बाजूक घेते आणि आप्पे पात्रात घेतलेलं आहे. ते काय ह्या हो असताना गॅप गॅप असतात तो असा राहतला कारण खाली ते कप्पे असतात आपले, त्यामुळे त्या ठेवते वेळी जर वापरूचा असत तर त्यात पत्र वगैरे नाही तर ती रिंग ठेवची लागता. आता आपण हे उचलूया कढई. आता हे गॅस मी बंद करते. आता पत्रो पण दाखवतो जो भिड्याच्या भांड्याखाली आपला ठेवतो असता. म्हणजे भरपूर काळजी घ्यायची लागतात, पण काळजी घेतली वर करा. थांबा मी बाबा हळू ठेवते. हे बघा आपलं एक जी लोखंडी कढई होती ना ती तयार झालेली आहे. बघा किती त्याच्यामध्ये मळ होती म्हणा, करा येईल सगळी करा. हा बघा केवढं आलेलं आहे तुमच्या. म्हणजे असं पोटात जाणं चांगलं नाही ना, म्हणून डायरेक्ट कढई घेतलात आणि डायरेक्ट तुम्ही वापरायला घेतलात तर ही चूक तुम्ही करू नका. त्याच्यासाठी आजचा यो व्हिडिओ की ही लोखंडी भांडी वापरूची इच्छा सगळ्यांका असता. म्हणजे आम्ही लोखंडी भांडी आणतलो, अरे ताई तुम्ही लोखंडी बिड्याचा तवा कुठून आणला किंवा कसा वापरता किंवा ह्याला वापरण्यासाठी कसा तयार करता, असे सारे खूप सारे छोटे छोटे प्रश्न मनात येतात आणि काय काय जणांना त्याची उत्तरं माहिती नसतात. म्हणून मनात इच्छा असून सुद्धा ही भांड्यांचा वापर म्हणजे विकत घेऊन आणून त्यांचा वापर केला जाणार नाही. तर तुम्ही ना जर आजचा यो व्हिडिओ बघत असतात ना तर नक्की तुम्ही उद्या जावा बाजारात किंवा जेव्हा कधी जाल बाजारात तेव्हा ही बिड्याची भांडी नक्की विकत घेऊन यावा आणि ही प्रोसेस 3 दिवस करा आणि बिनधास्त भांडी वापरूक सुरुवात करा. पण ती काय काळजी करू ना ही ह्याच्या म्हणजे हा व्हिडिओ झाल्यानंतर पुढे सांगतो. तुम्ही लाईव्ह सोडून जाऊ नका, त्याच्यासाठी पण काळजी घ्यायची असतात. आणि नवीनच अशी नाही तुमच्याकडे असतील जुनी असतील त्याचं पण असंच वळसवून उपयोग करा. आपल्याचं भांडं जुनंच आहे. हा त्याचं पण असं वळसवून उपयोग करायचो. म्हणजे तुम्ही आता वापरत नाही जमत नाही येत, ताई सांगतात ना घावणे नाही येत नाही होत. हे बघा हे असे खाणे आहेत ना, हे का तेल लावायचं. आता तुम्ही बोटान लावा, हातीन लावा, नाहीतर चमच्याने बारीक तेल सोडायचा. ह्या नाही, ह्या नवीन नाही, ह्या जुना. ह्या आम्ही सांगितलंय ना पहिलाच आये देतात, तसा ह्या का आयन दिल्या ना रोजच्या.
हा पत्रा हा. असा असतो. हा पत्रा तुमचा डीमार्ट मधून जर घ्यायचा किंवा कुठल्याही लोकल मार्केट मधून जर मिळत असाल तर तुम्ही हे पत्र घ्या. तसं या पत्र्याची कहाणी मी सांगते. माझ्या सासूचं जर्मनचं डब्बं होतं भरपूर वर्षापूर्वीचं. तो असं उघडलो म्हणजे खालतून पेचलो आणि तो तुटलो आणि त्याच्यानंतर मी तो डब्बं टाकून दिली होती. तर सासू बोलली, अगं त्याच्या खालतून पत्र वापर ना, तुझी भिड्याची भांडी व्यवस्थित राहू तरी. कारण काय होतं माहितीये, गावी कशी चूल असतात, आपण आग अशी ऍडजस्ट करतात ना, मागे घेतली की कमी होता, पुढे घातली की जास्त होता. पण इथे काय होता, आपण गॅस बारीक केला की आग मध्येच लागते आणि बाजूचं भांड तसं हे होत नाही, म्हणजे त्यांना तेवढी हे गरम होत नाही. आज पोचत त्याच्यामुळे नाही. हे जर हा जर पत्रा असा तुम्ही तो खाली चारही ठेवला ना, बाजून तापता हा, आणि हे तुमचा आणि मदत त्याच्यावर मग ह्या भांडा व्यवस्थित राहता की हे का बघा सेम असा ह्या रिंग नाही आहे. तुम्ही वेगळी जर घेतला असता तर रिंग असता, असा मग व्यवस्थित भाजला जाता. हा, हे असं ठेवलं. आता बघा, या हालाची डुलाची काही म्हणजे चिंता नाही. आता बिंदास एका हाताळू शकता. आता त्याच्यासाठी आपल्याला छोटं पोह्याचं चमचं घ्यायचं लागतं आणि हे कांदे जे चिरूचे आहेत ते चिरूचे लागतं. ते या चमच्यान सुद्धा आपण ती गोष्ट करू शकता. आता पत्र ठेवूनच करतं की डायरेक्ट ठेवतं? नाही, पत्रच ठेवू दे. हे आता कांदो पूर्ण किती वेळ तर किती वेळ नाही, ह्या पूर्ण कांदो आता बघा काळपट होईल, म्हणजे पूर्ण असा काळो लाल काळो पूर्ण हो कोया. आता हे पूर्ण अल्पना विचारते किती दिवस वळसवायचं. हा, तर 3 दिवस वळसवायचं असतं. आज, उद्या, परवा असं सलग 3 दिवस वळसवायचं. हा, हे जे अप्पे पात्र म्हणा किंवा भिड्याची कोणतीही भांडी 3 दिवस वळसवायची. आता इथे वहिनीने तापट ठेवलं, याच्यामध्ये तेल सोडून घ्या, चमच्यानेच सोडा. ते ह्याचं ते तुम्ही वापरलेलं तेल सुद्धा वापरू शकता, कारण ते गरमच तेल असतं. हा, मला असं वाटतं डायरेक्ट ह्याच्यात ठेवूया का. मी तेच सांगत होते, डायरेक्ट ठेव, खालून पण हे झालं नाही. बघ तापलाय काय बघ पहिलं. तापतंय ते, पण आपण डायरेक्टच हे करूया, नंतर आपण दाखवूया. आता हे कांदो बघा किती वेळ तिची मीठ झाला लाल आणि पूर्ण कांदो. जेव्हा तुम्ही काय पदार्थ बनवत असाल तेव्हा पत्र्याचा वापर करा. पदार्थ बनवायचा तेव्हा आता भांडा कसा व्यवस्थित तयार झालेला असा, डुलत नाही, डुलला नाही पाहिजे. आता बघा तर डुलताना त्याला खाचे खाचे होत ते वाटी. ठेवावं लागतं. हा, आता बघा मी त्याला व्यवस्थित ठेवलंय. हे बघा, असं ह्याच्यासाठी पुष्कळ तेल लागतं. हा, हे मी तुम्हाला सांगते, एकदाच लागतं, एकदा म्हणजे 2-3 दिवस, म्हणजे जेव्हा तुम्ही वळसवायचं असेल ना तेव्हा. आता हे कांदो बरोच झाला ना गो बघ. हा, झाला झालो. आता ह्यो मी असं भिड्यावरच बघा असं वरसर घालून घालून ठेवते. हो बघा, कारण ही जी बाजू आहे ना आपलं घावणं म्हणा इथपर्यंत असो येतलो, तर ह्या बाजूक पण तो वळसाव जाऊ पया तसा भाजते वेळी मी दाखवले असो घेतलंय कांदो. आता हे असं करून ठेवतंय मध्ये पण हा, आणि असो, आणि हे रात्रभर आता असंच करून ठेवून द्यायचं. हे असं पूर्ण पसरवूनच थंड झाल्यावर पूर्ण पसरवून ठेवायचा झाकून सकाळपर्यंत, जोपर्यंत तुम्ही दुसऱ्या दिवशी वळसवत नाही. आणि तेव्हा काय करायचं माहितीये, लच कांद्यामध्ये तेल घालून वळसवायचं नाही, तो फेकून द्यायचं. ह्यो सगळं कांदो असं काढू होय, म्हणजे हे दुसऱ्या दिवशी. आता संध्याकाळ आहे, म्हणजे रात्र होत आलेली आहे, तुमका वेळ असत तेव्हा. हा, ते सकाळ जेव्हा होईल 8, 9, 10, 11, 12 वाजता जेव्हा तुमचा वेळ असत तेव्हा ह्यो कांदो असं काढू होय आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर परत तेल घालू वया, गॅस पेटवू वई आणि 2-3 कांदे जे असत ते परत असे उभे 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 चिरून घेऊ वय आणि नंतर ते 2-3 जे कांदे आहेत ना ते परत असे हीच म्हणजे 15-20 मिनिटं जी आपल्याला लागली ना तसेच हे कांदे असे काळपट करून घेऊय आणि हेच कांदे परत त्याच्या दुसऱ्या दिवशी हे तीच प्रोसेस करू आहे, पूर्ण थंड करू आहे आणि नंतर यातले हे कांदे काढू आहे आणि नंतर दुसऱ्यांदा परत तिसऱ्या दिवशी परत तेल घालू आहे आणि त्याच्यावर परत 3-4 कांदे घालू आहे आणि परत ही प्रोसेस करू आहे. पण ह्या लोखंडाच्या कढईत आता काय करूची गरज नाही. उद्या आता घासू होई, घासू होई, परत तेल लावू होया. दाखवतो काय करायचंय. तुम्ही लाईव्ह सोडून जाऊ नका आणि तुम्ही खैसून बघतात आणि तुमचे काय प्रश्न आहेत. जसं आता तुमका आता आम्ही सगळीच भांडी भिड्याची दाखवतोय. आता एक तुमका आमचं भिड्याचं तवो हे दाखवतो, काय माहितीये भाकरीचं तवो तो सुद्धा दाखवतो. आमच्याकडे सगळी पारंपरिक भांडी आहे आता, म्हणजे आम्ही ती परंपरा चालवतोय की ह्या पारंपरिक म्हणजे बोलतात ना
ह्या भांड्यांचा उपयोग खरंच आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे. हा बघा, हा जो माझा भाकरीचा रोजचा तवा आहे, ह्याच्यामध्ये भाजी पण करू शकता. हे बघा. भेंड्याची भाजी. हा, भेंड्याची भाजी खूप छान होते. हा बघा कसा तुळतुळीत झालाय बघा. आणि ह्याला असं वापरून झालं ना, म्हणजे हा घासायचा पण स्पंजने घासायचा. असं नाही की ह्याच्यामध्ये आपण काहीतरी जेवण करणार ना, ते असाच थोडी ना आपण ठेवू शकतो तेल लावून. ह्याचा स्पंजने घासून घ्यायचं, कात्यान नाही, तारेच्या कात्यान नाही, स्पंजने घासून घेऊया. आणि हे का आपण जशी बाकीची भांडी घासतो ना, तसं घासून धुवून स्वच्छ कोरडं करून घेऊया सुकवून, आणि नंतर ह्याला तेल लावून ठेवूया. आता हे आपला आप्याचा पात्र आहे ना, ता सुद्धा वळसवूचा, तर त्यात सुद्धा तसाच फक्त कांदो घालायचो सगळ्या खाण्यात, जसे आपण बॅटर टाकतो तसा, आणि ते परतवायचे बारक्या चमच्यान पोहे खातवत्या. हा, गॅस थोडा बारीक करायचा, नाहीतर लगेच कांदे करपतील. थोडस म्हणजे मीडियम गॅस ठेवायचा. अल्पनाने लिहिलंय, घावणे करताना पण पत्रा ठेवायचा का? हो. श्रद्धाने लिहिलंय, ताई माझे घावणे अजिबात चांगले येत नाही. तुम्ही अजून सांगा ना, कारण काय आहे? म्हणजे तुम्ही जुने रेशनचे तांदूळ वापरता, भिजवून वापरता, की पीठ घावण्याचं वापरता नुसतं, जे रेडीमेड पीठ मिळतं, की तुम्ही तांदूळ, जसं आपण पारंपरिक आम्ही घावण्याची रेसिपी दाखवलेली आहे ना परत किचनवर, त्याच्यामध्ये आपण तांदूळ रात्रभर भिजत घालून मग ते मिक्सरला वाटून त्याचे घावणे बनवून दाखवले. तर तुम्ही कसे घावणे करता की पिठाचे घावणे करता ते सांगा, म्हणजे तुम्हाला आम्ही सांगतो. बघा, हे सगळं करण्यासाठी किती मोठी प्रोसेस असते आणि किती मोठी गोष्ट असते, म्हणून ही भिड्याची भांडी जपून वापरायची. आता ह्या बघा, हे सगळे खणे आहेत ना, ते मी असे परतवून घेते. ओके, हा, तिने लिहिलं श्रद्धाने, ताई मी रेडीमेड पीठ वापरते. हा, कधी कधी रेडीमेड पीठ खूप जुनं असेल ना, तरी पण घावणे होत नाही. तर तुम्ही एक काम करा, ह्या वेळेला ना तुम्ही जे रेशनचे तांदूळ असतात ना, आपले नवीन तांदूळ नाही, जुने तांदूळ, जे जाडे तांदूळ असतात ना, जे आपण आंबोळीसाठी वगैरे वापरतो, ते तांदूळ रात्रभर भिजत घाला, 1 वाटी किंवा 2 वाटी, आणि नंतर सकाळी 8-9 वाजता तुम्ही ते मिक्सरला लावून घ्या. आणि ते असे घावण्याचं पीठ कसं आपण करतो, एकदम कन्सिस्टन्सी पातळ असते ना, त्याच्यामध्ये पाणी मीठ घाला, आणि नंतर ते घावणे बनवून बघा. तुमचे घावणे नक्की चांगले होतील. आणि त्याच्या अगोदर तुम्ही ना, एक दिवस जर तुम्हाला असं वाटत असेल की ते भिड्याला चिकटतायत, तर भिडं वळसवा 1 किंवा 2 दिवस कांदा आणि तेल घालून, असं करून बघा. त्याच्यानंतर तुम्ही घावणे बनवा, तसे तांदूळ भिजत घालून. तुमचे घावणे कसे होतात ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा, कारण गॅरंटी आहे भिडं वळसवलं ना अशा पद्धतीने की तुमचे घावणे चिकटणार नाही. आणि ताई, आम्ही पण हा व्हिडिओ दाखवू तुम्हाला, याच्यावर आंबोळे घावणे भिड्यावर करून दाखवू तुम्हाला. जेणेकरून तुम्हाला, आणि अगदीच नाही जमत असेल तर त्याच्यासाठी मी टिप्स आहेत 2, त्या तुम्हाला देईन नक्की. तुम्ही त्यासाठी काय करा, आपलं परब किचन बघत राहा. कल्पना लिहिते, ताई मी 3 दिवस वळसवलं तरी पण घावणे मध्ये करपतात. मग तुमचं भिडं कदाचित मध्ये करपतात तर पत्रा ठेवा. हा, पत्रा ठेवून बघा, नाही तर कधी कधी पातळ झालं असेल मध्ये, होतं ना, मध्ये जास्त आग लागते आणि मग भिडं खराब होतं, आणि त्याच्यामुळे सुद्धा घावणे तिथे चिकटतात किंवा करपतात. एकदा पत्रा ठेवून बघा ताई, तो प्रयत्न करून बघा. परत म्हणजे पत्र्याने कसा पत्रा चारी बाजूने तापला जाईल, आणि मग ते तुमच्या भिड्याला आच लागेल. मग तुमचा घावना करपतो काय बघा. नाही, जर परत जर करपला तर तुमचं भिड मध्ये पातळ झालं. असं होतं भिडं असं जास्त आग, म्हणून भिडं कोण देत नाही. आपण भिडं मागून गेलो ना, बाई मला नावणे करूच्या, तुझा भिडा गावता लागायचा, त्याचं चांगलं असतं ना भिडं, तर कधीच त्याचा भिडा देणार नाही, कारण त्याचा पण भीती असतं. जर जास्त आग लागली ना भिड्यात, तर भिडा करपता, मग तुमचा नवीन भिडा घ्यायचा लागतो. आता हे बघा, आपण थोडस, म्हणून याच्यामुळे ना ह्या ज्या पदार्थ करताना ना थोडासा मीडियम गॅस करूनच करायचा. जास्त जर तुम्ही आग लागली ना मध्येच, तर ते करपतच. आणि घासायचं नाही मधल्या भाषा. आणि घासते वेळी सांगितले, तारीचा कात्या अजिबात वापरायचा नाही. तारीचा कात्या वापरल्याने सुद्धा ते भांड घासलं जातं आणि झिजलं जातं ते. त्याच्यामुळे तुम्ही मऊसूत आपली नारळाची शेंडी वापरा किंवा स्पंज वापरा, त्यांनी करा. हलक्या हाताने करायचं, असं एकदम घाईमध्ये नाही घासायचं, नाही तर घासलं तर त्यातलं तर कोटिंग असतं ना, त्या निघून जातं. म्हणजे ही जी चकाकी इलेली असतं बघा, हे तवा वापरून वापरून काय झालंय, मला स्वतःवर गर्व वाटतो. तुळतुळीत झालाय. पण ही 2 भांडी आम्ही सतत वापरतो, तुम्ही बघितलं असाल. मी बोलले काईलचा भाव
यो भाऊ. अजून कोणाचा काही प्रश्न असेल किंवा तुम्ही कुठून बघताय, तुम्ही जर नवीन असं कास्ट आयर्नचं भांडं आणायचा विचार करत असाल तर नक्की घेऊन या आणि तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. ह्याच्यामध्ये पण आम्ही तुम्हाला दाखवू अप्पे बनवून लाईव्ह मध्ये, की म्हणजे जेणेकरून तुम्हाला असं समजेल की असं केल्यानंतर भांडं नक्की तयार होतं. फक्त तुम्ही एक काळजी घ्या की तुमचं भांडं करपलं नाही पाहिजे. हा, मोठ्या गॅसवर ते करपतं पटकन, भिडं म्हणा किंवा तवा म्हणा. जास्त काळजी त्या ह्याची घ्यावी लागते, भिड्याच्या भांड्याची, ज्याच्यामध्ये आपण घावणे बनवतो. त्याका बाळच ह्याला म्हणतात. ह्याला रफली यूज केलं तरी चालतं. ह्या आता वर्षानुवर्ष आम्ही वापरतो. किती वर्ष झाली होती माका 4-5 वाटतं, वर्ष झाली. लता मंगेशकर वाटतं तेव्हा ही झाली होती आणि आपण ही भांडी आणलेलो. हा. माका चांगला आठवता. आणि त्याचा व्हिडिओ केलेला. हा. आता बघा ह्यो पण कांदो सगळ्या भांड्यातलो असो बारीक बारीक मी असो परतत जातोय. आता असं बंद केलं तरी तो करपणार, कारण तेल हा. आहे ना आणि ते भांडं गरम असणार ना, तर तो त्याची प्रोसेस चालू ठेवणार. आणि हा जो जुना भांडा ह्याच्यात आम्ही आप्पे केलेले आहेत शूटिंग मध्ये, बघा तुम्ही व्हिडिओ. आप्पे केलेले, आंबोळे केलेले आणि काय गो केलेला, डोसे ना, डोसे. डोसे केलेले. 3 प्रकार काय 4 प्रकार, इडली पण केलेली. आंबोळी. डोसे नाही होत त्याच्यावर. डोश्यासाठी तो डोश्याचा तवा वापरायचा लागतात, तो पण कास्ट आयर्नचा येतात. हा. पण त्याच तव्यावर डोसे मस्त क्रिस्पी होतात, ह्या तव्यावर होत नाही. ह्याच्यावर चांगला आंबोळी आणि घावणे स्पेशल त्याच्यासाठी. जसं ह्यो आप्पे पात्र तसं तो घावणे पात्र म्हणू शकतो आपण. आणि ह्यो भाकरी बिकरी किंवा भाजी बिजी थोडक्यात भाजी करूची असतात तर. पण ह्याच्यामध्ये ना भांड्यांमध्ये आंबट गोष्ट करायची नसते, कारण आंबट गोष्ट ना केमिकल रिॲक्शन करतं. जसं पितळीच्या भांड्यामध्ये आंबट पदार्थ फोडणीला देत नाही ना, तसं त्याच्यामध्ये पण केमिकल रिॲक्शन करून त्याची चव बदलते आणि विषबाधा होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो आंबट गोष्टी करू नये, शक्यतो नाही करूच नये. चला आता आपलं ही बऱ्यापैकी आप्पे पात्रामध्ये जी पोळशे होत आलेले आहेत कांद्याचे. हा, आता त्याला तिकडे करता, मी याला आता तिकडे घासून दाखवता की तिकडे. हा, आता हे मी गॅस बंद करते. आपलं हे झालेलं आहे. आता हे टाकून द्यायचंय. आता हा गॅस मी बंद करून टाकते. आपलं आता हे झालेलं आहे बऱ्यापैकी कांदे असे म्हणजे हे होणार, कारण तेल पण आहे आणि कांदा काय तो शिजायचं काम काय सोडत नाही. जेवढं होईल ना तेवढं छान लागेल. आता हा गॅस बंद करते मी. जाडा मीठा ना, नाहीतर डायरेक्ट मी ह्याच्यात टाकलं असते बेसिंग मध्ये. जाडा मीठा म्हणून का आम्ही पिशवीत टाकले, कचऱ्याच्या डब्यात टाकूया. आता एका घेऊया, एका परत नाव घालूया. कुणाचे काही प्रश्न असतील, कुणाचे काही सजेशन असतील तर नक्की खाली द्या. आणि तुम्ही कुठून बघताय आमचा आजचा व्हिडिओ वर्षाचा तो पण सांगा. भजी करूया. काही वळसवल्यानंतर भिडे धुवून घ्यायचं का? हो, 3 दिवसांनी तुम्ही वळसवल्यानंतर भिडं धुवून घेऊ शकता. आंबोळीची रेसिपी सुहासिनी विद्या ताई आंबोळीची रेसिपी सांगा. तशी आमच्या परब किचनवर आंबोळीची रेसिपी अपलोड केलेली आहे. तरी पण तुम्हाला जर आंबोळी करायची असेल ना, तर तुम्ही जुने जाडे तांदूळ वापरा, रेशनचे किंवा जे आपल्याला आंबोळीसाठी वगैरे जे तांदूळ मिळतात ना, ते तांदूळ वापरा. त्याच्याप्रमाणे 3 वाटी जर तांदूळ असतील ना, तर 1 वाटी उडदाची डाळ, 2 चमचे मेथीचे दाणे घालायचे, म्हणजे फर्मेंटेशन होण्यासाठी. आणि तुम्हाला हवा असल्यास 1 वाटी वाटताना 1 वाटी ओला पोहा जो असतो ना, 1 वाटी पोहा
त्याला ओलं करायचं म्हणजे भिजवायचं आणि तो त्याच्यामध्ये ग्राइंड करताना घालायचं आणि नंतर पीठ मस्त बारीक ग्राइंड करून घ्यायचं. तांदूळ म्हणजे 4-5 तास कमीत कमी भिजलं पाहिजे पीठ आणि डाळ जी आपण भिजत घालतो ना उडदाची ती. आणि त्याच्यानंतर त्याला 4-5 तासानंतर ग्राइंड करा आणि नंतर ते आंबवण्यासाठी रात्रभर ठेवून द्या. तशी सविस्तर रेसिपी तुम्ही परब किचनवर बघा. आमचं आणि प्रीमिक्स आम्ही पण आता आहे. रविवारी हा. आम्ही येणार आहोत लाईव्ह, तेव्हा आम्ही आंबोळ्याच दाखवणार आहोत त्या भेड्यावर. तेव्हा तुम्ही बघू शकता. पुढच्या रविवारी आम्ही हा. आंबोळ्या दाखवणार आहोत त्या भेड्यावर. तर तेव्हा तुम्ही तुम्ही लाईव्हला या. पिठापासून सगळं दाखवणार, नुसत्या आंबोळ्या काढून नाही दाखवणार. हे बघा आता ही कढई मगाशी कशी होती आणि आता बघा कशी झाली. म्हणजे त्यातलं जे कोटिंग होतं ते बऱ्यापैकी निघालं बघा. आता काय करायचं नाही, आता ही तापून घ्यायची आणि परत हिला तेलाची मालिश करून ठेवायची. ही नाही, ही आता ही एवढीच ही झाली, ही लोखंडाची झाली. हा. भिड्याला आणि अप्पे पात्राला 3 दिवस करायचं. म्हणजे पुढचे 2 दिवस. हा, आता आजचा एक दिवस गेला आणि पुढचे म्हणजे मिळून 3 दिवस हे करायचंय. हेच सेम. आणि ह्याला आजचा दिवस जे आम्ही दाखवलं ते लोखंडे कढई. ह्याला एवढंच. आता मिठाने एकदा घासून घेतलं, तेलाने चांगलं चोळून घेतलं, थंड झाल्यावर परत साबणाने घासलं. आता परत ह्याच्यात तेल टाकायचं आणि तेल सगळीकडे चोळून ठेवायचं, जसं पहिल्यांदाच केलं ना आपण तसं. कढईमध्ये काय टाकलं, कुठल्या या कढईमध्ये आपण पहिलं तेल टाकलेलं. तुम्ही हा व्हिडिओ ना लाईव्ह मध्ये सेव्ह होईल तेव्हा तुम्ही लाईव्ह व्हिडिओ जाऊन बघू शकता. आम्ही मगाशी खडे मीठ टाकलेलं, अख्खं मीठ किंवा तुम्ही जेवणातलं वापरायचं मीठ सुद्धा टाकू शकता. ते टाकून आपण धुवून घेतली कढई. आता आपण दुसऱ्यांदा ही कढई धुवून सुकून पुसून आता त्याच्यामध्ये परत तेल टाकतोय आणि ते तेल चारही बाजूने आता आपण लावून घेतोय. हे बघा, हे तेल आहे ना, आता परत आपण आहे ना असं पूर्ण त्याला चोळून घ्यायचं पूर्ण मागच्या साईडने सुद्धा. 4-5 सेकंद ती कढई गरम होते. हे बघा, पूर्ण असं तेल चोळून घेतलं. आता मागच्या साईडने सुद्धा. आता गॅस खाली बंद केलाय मी गॅस. नाही तर म्हणाल की गॅस खाली चालू आहे. नुसतं बाहेरूनच नाही करायचं, मागून सुद्धा काळजी घ्यायची त्याची. आता हे आपलं व्यवस्थित झालेली आहे. हिला आता काही करायचं नाही, ही आता वापरायला घेऊ शकता तुम्ही. आता म्हणतात ना भजी, तर भजी करून टाकूया संध्याकाळी. सुहासिनी लिहिते मी उरण रायगड मध्ये. ओके, थँक्यू सुहासिनी ताई. आजचा हा आपला स्पेशली डेडिकेटेड व्हिडिओ होता कास्ट आयर्नची भांडी. म्हणजे हे सुद्धा आयर्नचंच भांड आहे, फक्त ही आयर्नची कढई आहे, लोखंडी कढई म्हणतात आणि हिला भिड्याची भांडी म्हणतात. हा फक्त दोघांमधला फरक आहे. पण या दोघांचे फायदे सेमच आहेत की या दोघांच्या वापरामुळे आपल्याला जे आयर्नची गरज असते ना, लोह, ते आपल्याला मिळतं. ही आपली लोखंडाची कढई आणि ही आपली भिड्याची काईल. म्हणजेच कढई. पण ही भिड्याची आहे, ही लोखंडाची आहे. हे भिडं जाड असतं आणि लोखंड थोडं बघा जाडच असतं, पण उचलायला हलकं आहे. जशी ही कढई आहे ना, जड आहे. हा तवा सुद्धा जड आहे. लोखंडाचा चपातीचा तवा सुद्धा आहे तिच्याकडे, तो सुद्धा पातळ असतो. जसं हे जे पातळ आहे ना तेवढं. आता कुणाचे काही प्रश्न असेल किंवा कोण काय असेल ना, भिडं धुवून घ्यायचं का? हो ताई, पनवेल मधून बघते तुमचा व्हिडिओ. अल्पना लिहिते, थँक्यू सो मच. असेच आमचे लाईव्ह व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओज बघत राहा. आता ही भांडी जेव्हा वापरतो ना, धुतल्यानंतर काय करायचं, ह्याला जसं मी हे बघा, या आपल्या भिड्याच्या तव्याला चारही बाजूने तेल लावून ठेवायचं. नाही तर काय असतं ह्याच्यामध्ये, जसं लोखंड असतं ना, मग ते जंगलेलं असतं, जंग येते याला, म्हणजे लालसरपणा येतो. त्याच्यामुळे ही भांडी जर वापरायची नसतील तर ह्याला तेल लावून व्यवस्थित स्टोअर करून ठेवायची. आता तुम्ही दररोजच्या वापरामध्ये ही भांडी आणू शकता, कारण ह्याचे खूप आरोग्यदायी फायदे असतात. आता ही वापरलेली आपली जुनी भांडी, जिला जी चकाकी आली, आणि हा आपला फरक बघा, नवीन भिडं आणि जुना भिड्याचा तवा बघा, फरक बघा कलर मध्ये. तसाच हा येईल जर तुम्ही जसं वापरत राहाल. तेलाने त्याला मालिश करायची. हे बाळासारखं जपायचं असतं, एकदम लहान बाळासारखं. आणि भांडी भिड्याची उचलते वेळी हलक्या हाताने व्यवस्थितच उचला, कारण ती खूप जड असतात. आता पडली तर फुटतात. भिडं तुटतं. भिडं फुटू शकतं. लोखंडी कढईला काही नाही होत, ती पडली तरी ती एकदम स्ट्रॉंग असते. यांना जरा जपावं लागतं. अल्पना लिहिते ताई, पनवेल मधून बघते तुमचा व्हिडिओ. धन्यवाद, तुमचं स्वागत आहे परब किचन मध्ये. ताई, लोखंडी कढईला
तळते वेळी जास्त ऑइल लागतं असं म्हणतात, ते खरं आहे का? नाही, जास्त ऑइल नाही लागत. जर तुम्ही त्याला व्यवस्थित म्हणजे तेल ह्याच्यामध्ये पुरलेलं असतं, तर ते तुमच्या पदार्थामध्ये जास्त म्हणजे बोलतात ना, जर तुम्ही भजी केलात तर त्याला तर ऑइल लागणार, पुऱ्या केलात तर त्याला तर ऑइल लागणार. पण तुम्ही त्याच्यात जर पदार्थ केला ना, तर एका चमच्याचं म्हणजे कमी तेलामध्ये तो पदार्थ होतो. जसं आपण हां, नॉनस्टिकमध्ये करतो हां, तसं. तसं. ही भांडी चिकटत नाही वळसवून जर नंतर. घेतलीत ना हां. व्यवस्थित, तर तुम्ही नॉनस्टिक सारखीच ही भांडी होतात आणि येतातही पटकन व्यवस्थित उचलली जातात. भिडे नांदवायचे कसे? नांद नांदवायचे कसे म्हणजे आशाताई परत कमेंट करा. मला काही कळलं मला नाही. हा शब्द कळला हां. नाही. वळसवायचे कसे म्हणाल तर ते ठीक आहे. आता वळसवायचे. वळसवायचं तर आपण दाखवला हा दाखवलं हे व्हिडिओ. वळसवायचं. हां. आता आज हा कांदा आम्ही असाच ठेवणार आहे रात्रभर. उद्या सकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सरोज हा कांदा फेकून देणार. परत ह्याच्यात भरपूर सारं तेल आणि परत 2-3 कांदे घेऊन परत हे तसंच करायचं. परत दुसऱ्या दिवशी तो कांदा झाकून ठेवायचा म्हणजे दुसरा टाईम असेल तेव्हा. मग तो कांदा परत आपण हे बाजूला काढायचं. तो कांदा सुद्धा फेकून द्यायचा. तिसऱ्या वेळेला परत कांदा आणि तेल घालायचं आणि हे आणि करायचं. नवीन कांदे हां. मग हां, प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला नवीन नवीन कांदे. 3 वेळा हां. तरी तुम्ही नवीन कांदे वापरा. जातील तुमचे कांदे वाया. आता हा चुरचुरता बघा कांदो. इतपत मी भाजलंय हो आणि बघा. हे कांदे असंच ठेवून द्यायचे, हां, काढायचे नाही. रात्रभर हे कांदे हां. आता असं लावून ठेवायचं हां, सगळीकडे. असेच ठेवून द्यायचे. चांगलं चुरचुरताय हो बघा. आता हे कांदे वापरायचे नाही कारण ह्याच्यात सगळं आपली ही गेलेली आहे. जी आहे भिडक टाकून पावडर द्यायचे. असतात ती सगळी हां. ह्याच्यात उतरलेली आहे. स्नेहाने लिहिलं काय घासायचं कसं ताई? स्पंजच्या कात्याने घासायचं जसं आपण सांगितलं. चला, अशा प्रकारे आजचा हा कास्ट आयर्नची म्हणजे भिड्याची भांडी किंवा आपली लोखंडी कढई कशी वळसवायची म्हणजे नवीन घेतली किंवा जुनी जी न वापरात असलेली ती कशी वळसवायची आणि परत त्यांना कसं वापरात आणायचं ह्याच्याबद्दलचं आपलं छोटंसं व्हिडिओ होतो. तो तुम्ही आवर्जून बघितल्यात, पूर्ण बघितल्यात त्याच्याबद्दल तुमचे खूप मनापासून खूप धन्यवाद. धन्यवाद. असंच परब किचन पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आता आपला हा लाईव्ह इथेच आपण एंड करतोय. भेटूया पुढच्या वेळेला.